माझे दात पूर्ण झिजलेले आहेत, पण मला बाकी काहीच त्रास नाही. तर मी दात चावतोय का? हॅलो एव्हरीवन, मी डॉक्टर पूजा आणि मागचा आपला व्हिडिओ पाहून व्हिडिओ कन्सल्टेशनसाठी एक पेशंटचा कॉल आला, ज्याच्यामध्ये पेशंट म्हणतात की माझे दात पूर्ण झिजलेले आहेत, पण मला बाकी नॉन डेंटल सायन्स काही नाही. तर पेशंट व्यवसायाने जिम ट्रेनर आहेत. त्यावर आम्ही त्यांना विचारलं की जेव्हा कधी तुम्ही जिमिंग करता किंवा हेवी वेट लिफ्टिंग करता, तेव्हा तुमचे दात एकमेकांना चिकटलेले असतात का? एक 2 सेकंड विचार करून पेशंटने सांगितले की हो, जेव्हा पण हेवी वेट लिफ्टिंग केलं जातं तेव्हा आमचे दात घट्ट कॉन्टॅक्टमध्ये असतात. लक्षात घ्या की आपले दात हे फक्त जेवणासाठी, गिळण्यासाठी आणि बोलण्यासाठीच कॉन्टॅक्टमध्ये येण्यासाठी बनलेले आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त जर ते कॉन्टॅक्टमध्ये येत असतील तर त्याला पॅराफंक्शन असं म्हटलं जातं, ज्याच्यामुळे दात झिजतात. जर तुम्ही जिम किंवा स्पोर्ट्स पर्सन असाल आणि जर तुमचे दात कॉन्टॅक्टमध्ये येत असतील तर तुम्हाला स्पोर्ट्स गार्ड किंवा स्टेबिलायझेशन स्प्लिंट वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून शरीर फिट करताना जबडा आणि दात पण फिट राहावेत. बाय बाय.